कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. 100 दिवस 100 कवी कार्यक्रमांतर्गत सावंतवाडी पंचायत समितीच्या वतीने शालेय स्तरावरती राणी पार्वती देवी हायस्कूलच्या सभागृहात एक दिवसीय बाल साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलं होतं. या संमेलनाचं उद्घाटन ज्येष्ठ साहित्यिक वीर धवल परब यांच्या हस्ते करण्यात आलं.
कोकणातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.